बरं, आता मला जे तुम्हाला सांगायचं ते बूटस्ट्रॅप बद्दल सांगायचंय. तर बूटस्ट्रॅप मध्ये काय बेसिकली, बूटस्ट्रॅप ही एक HTML, CSS आणि जावास्क्रिप्ट तिघांचं कॉम्बिनेशन करणारा एक फ्रेमवर्क आहे. हे फ्रेमवर्क फ्रीली बनवलेलं आहे. याचं मेन पर्पज आहे जे मोबाईल फ्रेंडली ऍप्लिकेशन बनवू शकतं, ज्याच्यामध्ये फ्री फ्रंट एंड डेव्हलपमेंट फ्रेमवर्क आहे आणि फास्ट डेव्हलपमेंट याच्यामध्ये होते. याच्यामध्ये HTML, CSS खूप माहीत असतं, बेसिक वापरून तुम्ही बऱ्याचशा खूप चांगल्या साईट बनवू शकता. आता जे काही बूटस्ट्रॅप आहे ना, ते ह्या साईटवरनं रन होतं. त्याचं नाव bootstrap.com नाही, त्याचं नाव getbootstrap.com आहे. बरं, आता ह्याच्यामध्ये हे जे फ्रेमवर्क क्रिएट केलेलं आहे आपण, हे जे फ्रेमवर्क क्रिएट केलेलं आहे, हे बूटस्ट्रॅप ग्रिड सिस्टीम मध्ये आहे. बूटस्ट्रॅप ग्रिड सिस्टीम मध्ये आहे आणि ह्याला फ्लेक्स बॉक्स असं म्हणतात. हा 12च्या सेटमध्ये येतो. म्हणजे एक्झाम्पल 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. मग तुम्ही काय करू शकता, 2-2 चे करू शकता 6, किंवा 4-4 चे करू शकता 3, किंवा 3-3 चे करू शकता, नाही 4-4 चे करू शकता 3, किंवा 6-6 चे 2, किंवा एक अख्खा 12चा, किंवा 1 आणि नंतर 11, किंवा 2 आणि नंतर 10, असे कॉम्बिनेशन तुम्ही इथं वापरू शकता. आता हे खाली गेल्यानंतर पुढे कसं करणार, तर इथं मोबाईलचे वेगळे वेगळे फ्रेमवर्क किंवा साईज असेल. जर मोबाईलची साईज मला द्यायची असेल ती लेस देन LX असेल तर ती स्मॉल असते. SM असेल तर ती स्मॉल असते पण मोबाईल आडवा असतो. MD किंवा LG असेल तर आपल्याला ते आपले जे टॅबलेट असतात उभा आणि आडवा त्याच्यासाठी असतं. पण एक्सेल असेल तर हा मात्र तुमच्या डेस्कटॉप, लॅपटॉप किंवा टीव्ही साठी काम करतो, जो 1200 पिक्सेल्स पेक्षा जास्त आहे. आता ह्याच्यामध्ये ना एक फ्रेमवर्क अंडरस्टँड करून घ्यायला लागतं. म्हणजे काय, मी इकडे आलो आणि एक छोटीशी गोष्ट क्रिएट करतो. काय क्रिएट करतो बघा, मी नेहमीसारखं आपल्या इकडे आलो आणि आपलं जे लेक्चर होतं तिथं अजून एक गोष्ट क्रिएट केली. तिथं नाव दिलं मी याला, न्यू मध्ये आल्यानंतर एक फोल्डर क्रिएट केलं आणि त्याचं नाव दिलं बूट strap.com. या नावात काही फरक नाही पडत. मी इथे आलो, इथे एक फोल्डर क्रिएट केलं, इथं इमेजेस टाकल्या आणि दुसरं फोल्डर क्रिएट केलं ज्याच्यामध्ये डायरेक्टली इंडेक्सची फाईल लिहिली. आता मला अशी एक फाईल पाहिजे ना की ज्याच्यामध्ये एक एक दोन दोन गोष्टी मी बनवलेल्या असतील. तुम्ही इथं पटकन येतो आणि पटकन लागणाऱ्या गोष्टी बनवतो. मी इथे एक HTML बनवली, अरे नाही, इथं इंडेक्स बनवली, INDX इंडेक्स बनवली .html, एंटर. याच्या आतमध्ये आलो, इथे HTML बनवली, HTML5 बनवली, हे आलं. आता काय केलं मी, इथं इथं आल्यानंतर H1 चा कमांड दिलं आणि तिथं माझ्या संस्थेचं नाव लिहिलं, राज कम्प्युटर्स. खाली आलो, बरोबर आहे. तिथं H2 डिफाईन केलं, H2 हेडिंग 2 डिफाईन केलं, सांगितलं कम्प्युटर क्लासेस, बरोबर आहे. त्याच्यानंतर खाली आलो, मी सांगितलं तिथे एक पॅराग्राफ लिहिला आणि तिथं लॉरन इसम यूज करून मी तिथं पॅराग्राफ बनवला. खाली आलो, एक इमेज टॅग वापरला, छोटस इमेज लागेल आपल्याला, ते कुठून ते घ्यायला लागेल. मी इकडे आलो, माय PC मध्ये पिक्चर्स मध्ये आलो, इथं हे छोटस ऐश्वर्याचं इमेज घेतलं, टाकून दिलं. कुठे टाकलं, इथं आलो, इथं आल्यानंतर इथं पेस्ट केलं. अरे वा, सुंदर, येतच नाहीये. आता इकडे आलो आणि इथे काय सांगितलं, ओपन इन रिलेव्हंट एक्सप्लोरर. इथं आलो, पेस्ट केलं, आलं ऐश्वर्याचं फोल्डर. इकडे आलो परत, इथे सांगितलं, इथे इमेज मध्ये आलो, इमेज मध्ये इमेज टाकली, इमेज मध्ये टाकल्यानंतर सांगितलं SRC सोर्स टाकलं, सोर्स मध्ये करंट फोल्डर मध्ये आल्यानंतर इमेजेस मध्ये ऐश्वर्याचं इमेज टाकलं, तिकडे ते संपवलं, बरोबर आहे. इथं सांगितलं मला इथं काय ते मँगो ऍपल हवेत म्हणून सांगितलं मी, इथं सांगितलं LI नाही OL ऑर्डर लिस्ट सांगितलं, ऑर्डर लिस्ट मध्ये LI सांगितलं, सांगितलं इथं MANGO मँगो APPLE ऍपल, असे एक 5-6 गोष्टी कॉपी पेस्ट केल्या आणि रन केलं. हे बघा, एक सुंदर छान वेबसाईट बनलेली आहे, याच्यामध्ये काहीच नाही आहे, बरोबर आहे. याचा फॉन्ट वगैरे लक्षात ठेवा, याचा फॉन्ट वगैरे लक्षात ठेवा. हा, आणि नंतर याच वेबसाईटची अजून एक वेबसाईट बनवली, बरोबर आहे. याला नाव दिलं index2.html आणि इथं बूटस्ट्रॅपच्या फाईल्स टाकल्या.
कुठून आणल्या? बुस्ट्रॅपमधून आणल्या. कशा आणल्या? मी वेबसाईटला गेलो त्यांच्या, बरोबर आहे, त्यांच्या वेबसाईटला गेलो. हे हाईड कसं होतं? इथं आल्यानंतर मला तर हाईड करता येतं ना कुठेतरी. हाईड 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 हाईड, कंट्रोल शिफ्ट एच. इथं आलो, इथं क्लिक केलं. इथं आल्यानंतर इथं हे आलं. आता मला इथं ना अजून एक गोष्ट कॉल करायची, म्हणजे काय, इथं आलो. आता हे टू कॉल करायचं आहे. टू मी रन केलं, पण टू जेव्हा रन झालं तिथं मी अजून एक गोष्ट कॉल केली. तिचं नाव दिलं getbootstrap.com. या वेबसाईटला आलो. या वेबसाईटला काही नाही केलं. इथं बघा नवीन व्हर्जन सांगितलं 5.2 आहे. मी म्हटलं मला काही प्रॉब्लेम नाहीये. मी खाली आलो. इथे जी CSS ची एक URL आहे ना, तिच्यामध्ये फक्त कॉपीवरती क्लिक केलं. खाली इकडे आलो आणि इथे येऊन ती पेस्ट केली. हे एक टाकलं आणि हे टाकल्यानंतर ही जावास्क्रिप्टची पण घेतली फाईल, ती पण टाकून दिली. बरोबर आहे. हे टाकल्यानंतर मी ह्याला सेव्ह केलं. मी माझ्या दुसऱ्या फाईलमध्ये आलो. माझ्या दुसऱ्या फाईलमध्ये बघा, माझ्या फॉन्टचा अपीरन्स चेंज झालं. माझ्या पॅराग्राफ मधलं स्पेसिंग चेंज झालं. माझी इमेज वेगळी झाली आणि माझ्या लिस्टला पण किती प्रॉपर फॉन्ट आला बघा. आणि ह्याचं बघा, हे आणि हे वेगळं वेगळं दिसतं. याला बघा, याला कसं टोको टोको आली आहे. याच्यामध्ये स्पेसिंग नाहीये बघा ह्या पॅराग्राफमध्ये. या पॅराग्राफमध्ये या, इथे या पॅराग्राफमध्ये किती छान बॅलन्स स्पेसिंग आहे. फॉन्ट कसा गोल गोल छान घेतलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, मी जर ह्याला बारीक केलं, इन्स्पेक्ट केलं, मोबाईल व्ह्यू सारखं केलं, इकडे बघा, याला बारीक केलं, खाली आलो, मोबाईल व्ह्यू सारखं केलं, तर त्याप्रमाणे बघा स्वतःचा फॉन्ट कमी जास्त करतोय अहो. इकडे आलं, मी मोबाईल व्ह्यू सारखं केलं, A5 सारखं. इकडे बघा, त्यांनी स्वतःचा फॉन्ट स्वतः ऍडजस्ट केला त्यांनी. बरोबर. इकडे आलो, याला सांगितलं मोबाईल प्रमाणे ऍडजस्ट कर. बरोबर. याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम क्रिएट होतो. इकडे बघा, इथं पण आणि इथं बघा, हे बघा कसं झालं मोबाईल व्ह्यू आणि ह्याचं मोबाईल व्ह्यू बघा, हा एकदम परफेक्टली मोबाईलमध्ये बसायचा प्रयत्न करतो. हे बघा इथं. आणि ह्याच्यामध्ये हे जे हे बघा, हे मोठं अक्षर, हे इथं तसं नाही, हे मोठंच राहिलंय. आणि हे हे बघा, हे पॅराग्राफ आहे ना, हा पॅराग्राफ याच्याप्रमाणे छोटा झालाय बघा. म्हणजे मोबाईलच्या साईज प्रमाणे तो बरोबर बारीक होतो. किंवा मोबाईलची साईज जर आपण इथं रिस्पॉन्सिव्ह घेतली आणि ती जर वाढवली, तर तो फॉन्ट वाढतो बघा, त्याची साईज पण मोठी होते. बरोबर, त्याची साईज पण मोठी होते. इकडे बघा, त्याची साईज पण मोठी होते. बघा, आणि ते बघा ऐश्वर्याचा फोटो बघा, त्या पट्टीमध्ये कमी जास्त होतो. फॉन्ट पण त्या पद्धतीने. आणि हे फक्त पॉसिबल होतं ह्या 2 वाक्य टाकल्यानंतर, बूस्ट्रॅपच्या फाईल कॉपी पेस्ट केल्यानंतर. याच्यामध्ये काही केलं नाही. याचा अर्थ बूस्ट्रॅप इथं सुरू झालेला आहे. बूस्ट्रॅप मध्ये अजून तुम्हाला मला काय सांगायचं आहे, तर बूस्ट्रॅप मध्ये अजून तुम्हाला सांगायचं याच्यामध्ये अजून एक खाली आलो आणि इथं मला त्या बूस्ट्रॅपचं लेआउट सांगायचं थोडंसं. म्हणजे काय सांगायचं बघा, मी सांगितलं इमेजेस मध्ये नाही, इंडेक्स मध्ये, INDX इंडेक्स मध्ये तिसरी फाईल बनवतो .html नावाने. आता मी काय करतो की जे पहिल्याचं जे कोड आहे ना सगळा, हा वरचा कोड, हा जेवढा हेडर मध्ये आहे, तेवढा कॉपीज करून घेतो आणि ह्याच्यामध्ये येऊन इथे टाकतो. आणि मग ते सारख्या सारख्या लाईन कुठं ते लक्षात ठेवणार, मी हा एवढा पार्टच बदलून टाकतो. हा आला. आता माझं हे बूस्ट्रॅप एनेबल्स पेज झालं. आता बघा इकडे मी काय करतो, मी इकडे आलो, मी इथे एक ड्यू कमांड दिली. ड्यू माझं टॅग चालू झालं. ड्यू मध्ये इथं आलो. या ड्यू मध्ये मला काय सांगायचं बघा, मी ड्यू मध्ये सांगितलं या ड्यू मध्ये मला क्लास हवाय. आता हा जो क्लास आहे ना इथं ऑलरेडी लिहिलेला असतो. मी सांगितलं इथं क्लास आहे, याचं नाव सांगितलं ROW. बरोबर आहे. याच्या आतमध्ये 2 समोरासमोर हवे असतील तर मला परत ड्यू सांगायला लागेल आणि तिथं डॉट दिलं आणि तिथं सांगितलं तिथं कॉलम नावाची गोष्ट आहे. बरोबर आहे. त्या कॉलमला, क्लासचा जो कॉलम आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये जर मला कलर द्यायचा असेल तर मला वाटतं कलर दिलेत का त्यांनी, खाली जे सॅम्पल दाखवतो त्याच्यात दिलेत का, दिलेत नाही, स्टाईल मध्ये जाऊन बॅकग्राऊंड दिलंय. त्यामुळे ही स्टाईलची कमांड जरा वापरायला लागेल. तर मी इकडे आलो आणि इथे एक स्टाईल कमांड वापरून इथे एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे. आणि मुद्दा म्हणून इथं सांगितलेलं मी इथं आल्यानंतर की इथं सांगितलं मी, ठीक आहे, राज कम्प्युटर्स. आता मी हे पेज रन करतो. इकडे बघा काय झालंय,
याने अख्खं इथून इथपर्यंत कोपऱ्यापर्यंत इथं बघा, नाही तर आपल्या इथे 0 0 द्यायला लागते, ह्या कॉर्नरला बघितलं तुम्ही, तर मार्जिन बिलकुल नाहीये. म्हणजे यांनी स्वतः इंटेलिजंट होऊन ते बरोबर कोपऱ्यापासून सुरुवात केलं. पण आपले जे जुने पेजेस आहेत, इथं बघा इथून वरती जागा सोडली, इथं बघा इथं जागा सुटली, म्हणजे एक साईडला जागा सोडतो. हा बुस्टॅप, जो बुस्टॅपचं मेन पेज आहे तिथं जागा सुटत नाही. इथं हे आलेलं आहे इथं, बरोबर. आता इथं आल्यानंतर मला दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय एक्सपेक्टेड आहे, मी इथं टाकले, इथं तो लव्हेंडर कलर आला. आता मी सांगितलं मला तिथं किती हवे होते, मी सांगितलं त्यातले फक्त मला तीनच हवेत, तीनच हवेत, तीन. काय फरक पडला, इथं आला, हा बघा 3 साईजचा आपल्या मनाने छोटा झाला. बरं, असे किती घेऊ शकतो, कितीही घेऊ शकतो. अरे कॉपी केलं, पेस्ट पेस्ट पेस्ट. मी सांगितलं 12, 3 1 3 6, 6 आणि 3 9, आणि 9 आणि 3 12. 12च्या पुढे जाऊन नाही दिलं. बरं, आता मी यांचे कलर चेंज करतो. आता इथं लव्हेंडर कलर आला, मी सांगितलं इथं ग्रीन, येल्लो घेतला, नंतर दुसरा कोणता आला, दुसरा आला, हा माहित नाही कुठला आहे, आणि नंतर हा कोणता आला, हा ब्ल्यू, हा आला. म्हणजे एक 4 5 कलर घेतले, तर इथं तुम्हाला जाणवेल असं का काय हे 4 5 आलेत. क्लिअर. आता मला काय तुम्हाला सांगायचं, जर मी याला बारीक करायचा प्रयत्न केला, तर हा काही वेळेनंतर आपल्या मनाने खाली यायला पाहिजे. तो इथं खाली नाही येत, बरोबर आहे. तो तिकडेच बराबर ऍडजस्ट होतो, तो तिकडेच बराबर ऍडजस्ट होतो. मग मला असं वाटलं की तो खाली यायला पाहिजे, तर इथं जी इम्प्रूव्हमेंट केली आहे ती मला घ्यायला लागते. ती म्हणजे काय, मला इथं क्लासमधून सांगायला लागतं, जर माझा मोबाईल स्मॉल साईज मध्ये 3 झाला तर खाली आहे. म्हणजे मी काय सांगितलं, जर माझा मोबाईल, आता हे याच कॉपी करतो आणि इथं खाली घेतो, इथं मी सांगितलं जर स्मॉल साईज मध्ये झाला, एस एम झाला, स्मॉल झाला, तर लगेच खाली ये, एस एम झाला खाली ये, एस एम झाला खाली ये, एस एम झाला खाली ये. इकडे आलो, आता फरक काय पडतो बघा, मी इकडे आलो, आता इकडे आला, मी याला इथं कोपऱ्यात पकडलं, इथपर्यंत, हे बघा इथपर्यंत इथपर्यंत इथपर्यंत. ऍज सुन एज तो स्मॉल साईज व्हायला लागला, तो इथं बघा आपल्या मनाने खाली येतो, आपल्या मनाने खाली येतो, हा आपल्या मनाने खाली येतो. म्हणजे काय, जेव्हा आपण एखादी वेबसाईट बनवतो, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही इकडे आलात आणि इथे एक साईट बनवायचा प्रयत्न केला, जिचं नाव आहे राज कम्प्युटर्स, इथं आलो, इकडे बघा, आता हे इथं आल्यानंतर जेव्हा मी थोडंसं बारीक करतो, इथं आल्यानंतर, इथं आल्यानंतर थोडंसं बारीक करतो आपण, खाली आल्यानंतर इथं, तरी बारीक होतं. अरे इकडे आलो, इथं बघा हे बारीक होतं, हे बारीक बारीक होतं, आणि इथं खाली आलो ना बघा, हे बघा हे माझे कोर्सेसचे नाव आहेत, ते आपल्या मनाने थोडंसं बारीक झालं ना ते खाली सरकतील बघा, खाली सरकली, आणि एकामध्ये 1 2 2 यायला लागली बघा. बरं, किंवा हे जे फोटोज आहेत ना, हे जे फोटोज आहेत, हे घेतले, हे फोटोज आपल्या मनाने त्या त्या सायझेस प्रमाणे, त्या सायझेस प्रमाणे खाली येतात बघा, इथं जाणवतं का तुम्हाला, हे बघा खाली आलं, हे असं होतं आणि असं खाली येतं, आणि ऍक्च्युली तो फोटो त्याच्या समोर आहे, आता बघितला तुम्ही इथं फोटो तो समोर आहे. म्हणजे हा जो इफेक्ट आहे स्क्रोल होण्याचा, हा बूटस्ट्रॅप मध्ये आपल्या मनाने येतो. क्लिअर. बर, मला हे तुम्हाला हे 3 गोष्टी सांगायच्या होत्या की हे खाली कसं येतं, बरोबर आहे, आणि त्याचा हा कोड दिलेला आहे. मी SM3 दिलेला आहे, SM3. स्मॉल मोबाईल झाला की तो आपल्या मनाने आपल्याला खालच्या जे एलिमेंट्स आहेत त्या व्हॅल्यूज दाखवायला सुरुवात करतो. ठीक आहे, पत्नीकडे आलो बघा, हे बघा, आणि याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे ना की तो तेवढी साईज झाली ना, तो तेवढ्या साईजला बरोबर खाली येतो, आणि ह्यालाच असं तिकडे बसत नाही म्हणून जो खाली येणे, यालाच म्हणतो मोबाईल प्रमाणे रिस्पॉन्सिव्ह म्हणून. हा इथं इथं अडकून ठेवतो, म्हणजे तो तेवढ्या जागेतच तिथे ऍडजस्ट करायचा प्रयत्न करतो. इथे तसं नाही, तर ती स्पेस वाढली तर तो खाली सरकवतो. बरं, हा त्याच्यातला प्लस पॉईंट आहे. दुसरी गोष्ट, अजून इथे एक गोष्ट सांगायची, मी इथं आलो, एक ड्यू डिफाईन केला, ठीक आहे, DIV ड्यू. आता या ड्यू मध्ये मला जर काही लिहायचं म्हणलं, मी इथे एक पॅराग्राफ लिहिला, इथं P मध्ये आलो, पॅराग्राफ लिहिला, लॉरर इसम म्हणून सांगितलं, परत सांगितलं लॉरर इसम म्हणून सांगितलं, पॅराग्राफ मध्ये काय 1 2 वाक्य लिहिली. आता मला असं वाटलं की इथं ना
मी क्लासमध्ये आलो इथं, मला ना इथं क्लास, त्यांचे क्लास डिफाईन आहेत. मग इथं मी सांगितलं कंटेनर फ्लूड, कन TAINER कंटेनर एक आलं, आणि एक आलं FLUID फ्लूड. हे दोन गोष्टी आहेत, एक कंटेनर असते, एक कंटेनर फ्लूड असतं. तर जर तुमच्या बारक्याने लक्षात आलं असेल ना, तेव्हा फटक्यात लक्षात येईल. जर मी इकडे हे दोन पॅराग्राफ आहेत, मुद्दाम मी यांचं ना काय करतो, यांचं कलर प्रॉपर्टी घ्यायचा प्रयत्न करतो आणि एक वेगळा कलर द्यायचा प्रयत्न करतो. इथं तशी गरज नाहीये, तुमच्या लक्षात येईलच ते. इथं मी कंटेनर डिफाईन केलं, इथं एक रंग डिफाईन करायचा प्रयत्न केला वेगळा काहीतरी, थोडासा असं समजेल असं बिस्किट असं काहीतरी कलर असं. इथं आलो, परत स्टाईल मध्ये आलो, इथं टाकलं, तर त्याचा कलर थोडासा फेंट काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न केला परत, म्हणजे हा टाकला. आता मी सेव्ह सेव्ह करतो, इकडे बघा, इथं सेव्ह केलं हे आलं ना, बरोबर. इथं आलो, इथं मी परत टाकलं एंटर, आलं. तर जिकडे मी शब्द लिहिलेला कंटेनर फ्लूड, तिथं फुल पेज स्क्रीन आली. आणि जिथं मी सांगितलं कंटेनर, त्यांनी काय केलं, त्याच्या ह्या साईडला पण जागा सोडली, ह्या साईडला पण जागा सोडली, आणि तो बरोबर सेंटरला आला. म्हणजे आपल्याला जर पेज टू पेज, ह्या पेजच्या कॉर्नर पासून त्या पेजच्या कॉर्नर पर्यंत काही बनवायचं असेल, तर आपण काय वापरलं पाहिजे, आपण वापरलं पाहिजे कंटेनर फ्लूड. आणि जर नुसतं कंटेनर म्हणलं तर काय होतं, तो बरोबर त्याच्या सेंटरला येतो. आता बघा, हा सगळ्याच्या बरोबर त्याच्या सेंटरला येतो, हा फुल आलाय, आणि हा बघा त्याच्या सेंटरला. नाही नाही, आता हे साईज चेंज झाल्यामुळे तसं झालं, तर साईज नाही चेंज झाली. मी ह्याच्या साईज पण इथं बघा, इथपर्यंत आहे. आज जसं जसं त्याच्या साईज मध्ये मॅच झाला, तो तिथं आलेला आहे, इथं थोडं खाली संपलं. इथं बघा, आपल्या म्हणे तो त्याची पोझिशन, त्याची सिस्टीम चेंज करून घेतो. आणि आता हे दोन्ही एका, पण ह्याच्यामध्ये काय झालं, हा इतका छोटा झाला की त्याच्या साईजला तो मॅच व्हायला लागला, मग तो फुल याच्यात बसला. आणि आता त्याच्यानंतर तो छोटा छोटा होत जाईल, आणि तुमच्या लक्षात येईल की बघा, हा आणि हा त्याच्या आतमध्ये आलेला आहे, कंटेनरच्या आतमध्ये आलेला आहे. बरोबर आहे. यामध्ये अजून एक समजण्याची गोष्ट आहे. समजा मी इथे एक एक गोष्ट डिफाईन केली, इथे ड्यू डिफाईन केली, मी सांगितलं ड्यू एक डिफाईन केली, आणि परत त्याच्या आतमध्ये परत एक सांगितलं ड्यू डिफाईन केली. बाहेरची जी माझी ड्यू आहे ती काय, कंटेनर फ्लूड आहे, आणि आतमधली जी माझी ड्यू आहे, तर ती त्याच्यामध्ये मी कंटेनर म्हणून डिफाईन करतो. कंटेनर म्हणून डिफाईन करतो ही आतमधली. आणि मग त्याच्या आतमध्ये मला काय वाटलेलं स्पेसेस वगैरे जर मी लिहिल्या, इथं बघा मी सांगितलं इथं काय, LORISM, इथं आलो, इथं सेव्ह केलं. इथं आल्यानंतर मी जर इथं आलो, परत रिफ्रेश केलं, इथं बघा हा मोठा आहे एवढा, पण हा याच्या आतमध्ये झालाय क्रिएट, याच्या आतमध्ये तो, त्याच्या आतमध्ये तो पॅराग्राफ आपल्याला क्रिएट झाला, पण हा सेंटरला आहे बरोबर. मी इकडे क्लिक केलं तर हा बरोबर आला. इकडे खाली आल्यानंतर बघा हा कंटिन्यूस याच्या आतमध्ये आला, म्हणजे ह्यानी ह्या साईडला मार्जिन सोडली. बरोबर आहे, क्लिअर. मी तो तेवढं अंडरस्टँडिंग ठेवतो, तेवढी हुशार, हा हे ऑटोमॅटिकली होतं. बरोबर आहे. पूर्वी हे सगळं असं ऍडजस्ट करायला, खाली घ्यायला, इतकी इतकी साईज झाली तर खाली घ्या, हे सगळं असं सांगायला लागायचं कंडिशन देऊन, की बाबा याची जर मोबाईलची साईज इतकी बारीक झाली, इतक्यापेक्षा कमी झाला तर त्याला खाली घे, याच्यापेक्षा वरती गेला तर त्याला परत समोर घे, असं सगळं कोडिंग लिहून सांगायला लागायचं, जे आता करायला लागत नाही. आता काय होतं, डायरेक्टली क्रिएट करतं. तर माझा असं एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, की आत्ता मी जेवढा प्रोग्राम दाखवलेला आहे तेवढा तुम्ही करून बघायचा प्रयत्न करा, म्हणजे आपण ह्याचा जो सेकंड सेक्शन आहे तो उद्या याच्या पुढे कंटिन्यू करू. ठीक आहे. बर, मी इकडे थांबतो आणि सेव्ह करतो, आणि तुम्ही 2 मिनिटांमध्ये मला हे परत शेअर करा. कुठं असतं ते, कंट्रोल+Shift H, इथं आलं, मी याचं रेकॉर्डिंग स्टॉप करतो.